ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांचं खूप स्वागत आहे तुमचं या 18व्या अध्यायामध्ये आज। तर सुरू करण्याआधी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि श्री गौरनिताई यांना माझा साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। हरे कृष्ण सगळ्यांना। हरे कृष्ण माताजी सादर प्रणाम। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी सादर प्रणाम। हरे कृष्ण प्रणाम। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण माताजी, कशा आहात? बरी आहे तब्येत? ठीक आहे. चांगलंय चांगलंय, होऊ दे लवकर बरं वाटू दे तुम्हाला। तर आपण 18व्या अध्यायावरती आज आहोत आणि माझ्या मते आज आपला 18वा अध्याय पूर्ण होईल। आपण 55 श्लोक पूर्ण झालेले आहेत आपले। 56व्या श्लोकावरती आपण आज आहोत। तर आपण या 18व्या अध्यायामध्ये ज्या मोक्ष संन्यास योगाला सुरुवात केली, मग कालही त्याची थोडीशी उजळणी रोज, की जसं आपण सत्व रज आणि तमो गुणांमध्ये प्रत्येक गोष्टीला जाणलं, तसं काल आपण सुखाला जाणलं। सत्व रज आणि तमो गुणाचं सुख मग किती क्षणिक असतं किंवा किती टिकू शकतं आणि कशा प्रकारे ती व्यक्ती, मग जसं आपण म्हटलं की कर्ता कर्म, आणि ज्या प्रकारे ती व्यक्ती जशा क्रिया करतीये त्या प्रकारे जसा निर्णय घेतला जातो, जशी बुद्धी आहे, मग त्या प्रकारे आपण या 3 गुणांच्या आधारे याला जाण्याचा प्रयत्न केलाय, सत्व रज आणि तम। मग आपण 55व्या अध्यायात आणि नंतर आपण चातुर्वर्णीय जे वर्णाश्रम पद्धती आहे तिला जाणलेलं आहे, की मग कोणी ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, जसं आपण 4थ्या 5व्या अध्यायामध्ये जाणलंय की कर्मयोग हा कर्म संन्यास योगापेक्षा श्रेष्ठ आहे। कारण कुठलंही कर्म भगवंतांनी टाळायला नाही सांगितलंय, तर आपलं कर्म पूर्ण करायचं, आपलं विहित कर्म, आणि जर भगवंतांना, ज्या विष्णूंना तो यज्ञ अर्पण करायचा आहे, म्हणून प्रत्येक आश्रमात सुद्धा, मग तो ब्रह्मचारी आश्रम असू दे, गृहस्थ आश्रम असू दे, संन्यास आश्रम असू दे, वानप्रस्थ आश्रम असू दे, प्रत्येक आश्रमातली व्यक्ती सुद्धा त्या प्रकारे हा यज्ञ आपला पूर्ण करते। म्हणून भगवंतांनी अर्जुनाला तेच सांगितले हो, की तू तुझं युद्ध, तुझं तू कर्तव्य पार पाडलं पाहिजेस, कुठल्याही प्रकारे भ्याडपणे पळून जायचं नाहीयेस या युद्धात, स्वतःचा कर्तव्याला चुकायचं नाहीयेस। त्यामुळे तू तुझं युद्ध, आणि हे युद्ध विरुद्ध आहे हो, हे धर्माचं युद्ध आहे आणि इथे नीतीचाच विजय होणार आहे, जे आपल्याला आज शेवटच्या श्लोकामध्ये निश्चितच ते अगदी इतकं ठोसपणे भगवंतांनी आणि इतकं इतकं संजयाने ते उच्चारलेलं आहे। पण ज्या प्रकारे अर्जुन मग सांगतोय, माझा मोह असा नष्ट झालेला आहे,
हे सगळं ज्ञान घेऊन. आणि म्हणून 18व्या अध्यायामध्ये ही सगळी आपण उजळणी करतोय या ज्ञानाची. जसं आपण प्रत्येक ह्याच्यात बघतोय, की आपल्याला सगळ्याचा उल्लेख झालाय. मग ज्या अगदी गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान, राजगुह्य ज्ञान या सगळ्याचं मग कालच्या आपण अध्यायामध्ये, की भक्तीच्या मार्गावरती आणि या विविध या भक्तीच्या मार्गावरती कसे हे मार्ग आहेत, तर या नवविध भक्तीच्या सेवा आणि ह्या भक्तीचा टप्पा हा सगळ्यात सर्वोच्च टप्पा आहे आणि ज्याच्या मार्फत आपण भगवत धामाला पोहोचू शकतो. आणि अशा प्रकारे ही भगवत सेवा, नामस्मरण या सगळ्यांमध्ये या मार्गाने आपण कुठेतरी या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती करू शकतो. मग थोडंसं 55व्या श्लोकात शिरून आपण जाणलं, की मग ज्या निर्विशेषवाद्यांचा सुद्धा आपण कशाप्रकारे त्यांना त्यांना जाणवतं आणि मग सगळं अज्ञानाद्वारे असेल किंवा ज्या काही संज्ञा आहेत, मग आपण जर त्याच्यासाठी उदाहरण बघितलेलं आहे. सागराचं उदाहरण बघितलं. मग कुठल्याही प्रकारचं अद्वैत मग आपण जसं इथे बघतोय, की अ, अ, विशते या शब्दाचा अर्थ माझ्यामध्ये प्रवेश करतो या शब्दाचा कुणी गैरअर्थ करू नये. कारण जीव हा निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होतो. या अद्वैतवादाच्या सिद्धांताचे हा शब्द समर्थन करतो. तसा अर्थ अजिबात नसून विशते म्हणजे जीव आपल्या स्वरूप स्थितीत भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवंतांची सेवा करण्याकरता भगवत प्रवेश करू इच्छितो. म्हणजे त्या भक्ताला जसं मी काल म्हटलं, की मग अनेक पुढे जाऊन आपल्याला त्या मुक्तीविषयी जाणता येईल. कशाप्रकारे भगवंतांच्या धामाची प्राप्ती करणं, भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करणं, भगवंतांचा नित्य सहवास लाभणं. म्हणजे भक्ताला काय हवंय, तर भक्ताला ती मुक्ती सुद्धा नकोय हो. भक्त त्या मुक्तीची सुद्धा याचना करत नाहीये. कारण भगवंतांची सेवा करायची आहे. मग त्या भगवत धामाची प्राप्ती व्हावी आहे, कारण ते भगवंतांची सेवा करायची आहे. म्हणून कुठलंच मागणं नाही हो. भक्ताचं कुठलंच मागणं नाहीये भगवंतांकडे. आणि म्हणून जसं उदाहरणासाठी सांगितलं, की एखाद्या हिरव्या रंगाचा पक्षी एखाद्या वृक्षावर त्याच्याशी एकरूप होण्याकरता नव्हे, तर त्या वृक्षाची फळे चाखण्याकरता बसलेला असतो. निर्विशेषवादी हे सामान्यपणे सागरात वाहत येणाऱ्या व सागरातच विलीन होणाऱ्या नदीचे उदाहरण देतात. निर्विशेषवाद्यांना हे उदाहरण म्हणजे आनंदाचा विषय वाटत असेल, परंतु साकारवादी आपले स्वरूप सागरातील जलचराप्रमाणे प्रत्येक सागरातील जलचराप्रमाणे आहे तसे ठेवतात. जर आपण सागरात खोलवर गेलो, तर तिथे आपल्याला अनेक प्रकारचे जीव आढळतात. सागराच्या पृष्ठभागाचे ज्ञान पुरेसे नाही, तर सागरामध्ये खोलवर राहणाऱ्या जलचरांचेही ज्ञान पुरेसे आणि पूर्ण असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे इथे जाण्याचा प्रयत्न करा, की इथे द्वैतवाद म्हणजे कुठल्याही भगवंतांनी जसं अचिंत्य भेदाभेद, की हे अस्तित्व म्हणजे आपण क्वालिटेटिव्हली आपण जरी गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखे असतं तरी परिमाणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांइतके नाही. म्हणून त्या समुद्राचं आणि त्या थेंबाचं उदाहरण दिलं जातं. कारण तो समुद्रही तितकाच खारट आहे आणि तो थेंबही खारटच आहे चवीने. परंतु थेंबाची क्षमता किती आहे आणि सागराची क्षमता किती आहे? आपण भगवंत नाही आणि म्हणूनच अशा प्रकारे भक्त हे जाणून असतो हो. भक्ताने हे जाणलेलं असतं, की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम तोच भोक्ता आहे आणि आपण भोगण्याची वस्तू आहोत. म्हणजे भगवंत आपण कुठेतरी आपण हे भोगायचं नाहीये सगळं, की हे मी मालक आहे, माझं आहे सगळं. तर या गोष्टीचं कुठेतरी कृष्णार्पणम, की जे आहे ते कृष्णाचं आहे. आपल्याला मिळालेलं आहे, पण हे कृष्ण कृपेने मिळालेलं आहे. ही कृतज्ञता महत्वाची आहे. आणि मुक्तीनंतरही या भक्तांची भक्ती सुरूच असते. श्रीमद भागवतात वास्तविक भक्तियुक्त मुक्तीची व्याख्या करताना म्हटली आहे, की जीवाने स्वरूप स्थितीमध्ये पुन्हा स्थित होणे म्हणजे मुक्ती होय. जीवांच्या स्वरूप स्थितीचे पूर्वीच वर्णन करण्यात आले आहे. सर्व जीव भगवंतांचे अंश आहेत. म्हणून भगवंतांची सेवा करणे त्याची स्वरूप स्थिती हे होय. मुक्तीनंतरही या सेवेत कधीच खंड पडत नाही. जीवनासंबंधीच्या भ्रामक समजुतीमधून मुक्त होणे म्हणजे वास्तविक मुक्ती होय. आणि हे भक्त जाणून असतात हो. ही मुक्ती म्हणजे ह्या भौतिक गोष्टींमधनं या कुठेतरी या सगळ्या कुठल्या तरी आपण म्हणतो ना, की ज्या स्वरूप स्थिती. मग ही स्वरूप स्थिती म्हणजे काय? तर भगवंतांची सेवा. कारण आपण आध्यात्मिक आहोत, भगवंतांचे अंश आहोत आणि हे कोण जाणतं? तर हे फक्त भक्त जाणतं आणि म्हणूनच भक्त त्या भौतिक गोष्टीतून स्वतःला मुक्त करणे म्हणजेच मुक्ती अशी म्हणतो. म्हणून ती अनर्थ निवृत्ती. भक्ती म्हणजे भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा असला तरी साधुसंग, भजन क्रिया आणि अनर्थ निवृत्ती ते काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याच्यामधून सगळ्या षड्रिपूंमधून स्वतःला परावृत्त करणं आणि त्या काम, क्रोध, लोभ या सगळ्यापासून स्वतःला अगदी काय म्हणतो ना आपण त्याला परावृत्त करून आणि त्याबद्दल अनासक्त होणं ही गोष्ट जास्त महत्वाची आहे आणि तीच खरी मुक्ती होईल. हे एक भक्त जाणून असतो परिपूर्णपणे.
मग आपण पुढे जातोय. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादाद् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण. रीना माताजी, आज वाचू शकताय का तुम्ही? हो माताजी, आज फ्री आहे. ठीक आहे. ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. तात्पर्य, मद व्यापार म्हणजे भक्तांच्या आश्रयाखाली होय. भौतिक कर्मशातून मुक्त होण्यासाठी शुद्ध भक्त भगवंतांच्या किंवा भगवंतांच्या प्रतिनिधीच्या अर्थात आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली कर्म करतो. शुद्ध भक्तासाठी कालमर्यादेचे बंधन नसते. तो सदैव केवळ भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली कर्म करण्यात संलग्न झालेला असतो. याप्रमाणे जो भक्त कृष्ण भावनेमध्ये अशा रीतीने संलग्न झालेला असतो त्याच्याविषयी भगवंत अत्यंत दयाळू असतात. कितीही संकटे असले तरी शेवटी त्याला दिव्य धामाची अर्थात कृष्ण लोकाची प्राप्ती होते. त्याचा कृष्ण लोकामधील प्रवेश निश्चित असतो, यात काही संदेह नाही. त्या परमधामामध्ये परिवर्तनाचा प्रश्नच उद्भवत नाही. तेथील सर्व काही सच्चिदानंदमय असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जिथे आपण म्हणतोय की भक्त हा सकाम कर्मात नाही अडकलेला आहे, तो जरी सर्व प्रकारची कर्म करत असला तरी तो भगवंतांसाठी ती कर्म करतोय, तो निष्काम पद्धतीने करतोय, तो अकर्माकडे वाटचाल करतोय. आणि म्हणून त्याला माझ्या कृपेने म्हणून जे काही करतोय ते कृष्णार्पण वस्तू, जे भगवंतांच्या सेवेसाठी करतो आहे. आणि म्हणून अशा प्रकारे त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते, यात मुळीच शंका नाही. कारण तिथे कुठे शंका घेण्याची गरजच नाहीये हो, कारण ते सच्चित धाम आहे. कारण जिथे शाश्वतता आहे, जिथे पूर्ण ज्ञानाने परिपूर्ण, कारण जिथे प्रत्यक्ष भगवंतांचा वास आहे हो, जिथे षट ऐश्वर्याने परिपूर्ण असे भगवंत आहे. आणि त्या भगवंतांचे आपण अंश आहोत. आणि जो भक्त हे पुरेपूर जाणतो, तो जी काही कर्म करतो ती भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली ती कर्म करण्यात मग्न झालेला असतो. जो भक्त कृष्ण भावनेमध्ये अशा रीतीने संलग्न झालेला असतो, त्याच्याविषयी भगवंत अत्यंत दयाळू असतात. म्हणून भगवंतांसाठी भक्त हा नेहमीच विशेष असतो. भगवंतांना भक्त प्रिय असतो, म्हणजे भगवंतांना भक्ताच्या कुठेतरी इतकी सवय झालेली असते की भक्तही भगवंतांच्या दर्शनाशिवाय राहू शकत नाही आणि भगवंतही भक्ताच्या संलग्नतेशिवाय राहू शकत नाही. इतके इतके भगवंताला भक्त हे प्रिय असतात आणि निश्चित विशेष असतात भगवंतांना भक्त. आणि म्हणूनच अशा भक्तांना ती कृष्ण लोकाची प्राप्ती होते आणि त्यांचा तो प्रवेश निश्चित असतो, त्यात कुठलीच शंका नाही. चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्तः सततं भव. हरे कृष्ण. वसुधा माताजी. सर्व कर्मामध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर. अशा भक्ती योगामध्ये पूर्णतया माझ्या भावनेने युक्त हो. तात्पर्य, जेव्हा मनुष्य कृष्ण भावनायुक्त कर्म करीत असतो तेव्हा तो जगताचा स्वामी या भावनेने कर्मे करीत नसतो. एखाद्या सेवकाप्रमाणेच मनुष्याने पूर्णपणे भगवंताच्या मार्गदर्शनानुसार कर्म केले पाहिजे. एखाद्या सेवकाला वैयक्तिक स्वातंत्र्य नसते व तो केवळ स्वामींच्या आज्ञेनुसार कार्य करतो. सर्वश्रेष्ठ स्वामींच्या आज्ञेनुसार कार्य करणारा सेवक लाभ अथवा हानी याद्वारे प्रभावित होत नाही. तो केवळ आपल्या कर्तव्याच्या भगवंताच्या आज्ञेनुसार निष्ठेने पालन करतो. आता एखादा मनुष्य तर्कवाद करील की साक्षात श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन कर्म करीत होता, परंतु जेव्हा श्रीकृष्णाची अनुपस्थिती असते तेव्हा मनुष्याने कसे कर्म करावे, गीतेमध्ये सांगितलेल्या आदेशानुसार आणि श्रीकृष्णाच्या प्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली जर मनुष्याने कर्म केले तर त्यालाही अर्जुनाप्रमाणेच श्रीकृष्णाचे व्यक्तिगत मार्गदर्शन लाभू शकते. या श्लोकामधील मतपर हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. हा शब्द दर्शवितो की श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरिता कृष्ण भावनाभावित होऊन कर्म केल्यापासून मनुष्याला दुसरे कोणते ध्येय जीवनात असू शकत नाही. अशा प्रकारचे कर्म करते वेळी केवळ कृष्ण चिंतन केले पाहिजे. असा विचार केला पाहिजे की श्रीकृष्णाने मला या विशिष्ट कर्तव्याचे पालन करण्याकरिता नियुक्ती केली आहे. अशा रीतीने कर्म करताना मनुष्याला स्वाभाविकच कृष्ण चिंतन करावे लागते. हीच परिपूर्ण कृष्ण भावना होय. तथापि मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे की लहरी त्याने
वाटेल तसे कर्म करून त्याचे फळ भगवंतांना अर्पण करू नये. अशा प्रकारचे कर्म हे कृष्ण भावनामय असू शकत नाही. त्याने श्रीकृष्णांच्या आदेशानुसार कर्म केले पाहिजे. हा अत्यंत महत्वपूर्ण असा मुद्दा आहे. श्रीकृष्णांचा आदेश आध्यात्मिक गुरुद्वारे गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त होतो. यास्तव आध्यात्मिक गुरूंची आज्ञा ही शिरोधार्य मानली पाहिजे. जर मनुष्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरुची प्राप्ती झाली आणि त्याने जर त्याच्या आदेशानुसार कर्म केले तर त्याची कृष्ण भावनेची सिद्धी ही सुनिश्चित असते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण हरे कृष्ण. म्हणून इथे उत्तम आध्यात्मिक गुरुचा उल्लेख करण्यात आलेला आहे की श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली तर भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली भक्त नक्कीच पूर्ण आपले कर्तव्य पार पाडत असतो. आणि तो कुठलंही कर्म मग तो श्रीकृष्णांच्या मग तिथे विस्मरण होण्याचा प्रश्नच येत नाही. कारण तो भक्त पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये स्थित असतो. आणि म्हणूनच मनुष्याने कर्म केले तरी त्यालाही अर्जुनाप्रमाणेच व्यक्तिगत मार्गदर्शन आणि तितकं त्या कृष्ण भावनेमध्ये समर्पित झालं तर अर्जुनासारखं मार्गदर्शन निश्चितच भगवंत देऊ शकतात. ज्या प्रकारे अर्जुनाला भगवंतांनी मार्गदर्शन केलं की जिथे ते कृष्ण भावना भावित होऊन कर्म मग फक्त वरवर नाही हो. म्हणजे फक्त मनाला येईल, स्वतःच्या मनाला येईल तेव्हा आपण फक्त तेवढ्या गोष्टी करायच्या नाही. ते आदेशानुसार असतात. काही ठराविक नियम असतात. आणि म्हणून इथे उत्तम आध्यात्मिक गुरु म्हणून गुरुचा इथे जिथे एखादी कर्म हे गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून केलं जातं तेव्हा ते योग्य प्रकारे केलं जातं. आणि इथे गुरुची आज्ञा ही शिरोधार्य मानली जाते. जसं आपण बघतो श्रीला प्रभुपादांनी 70व्या वर्षी की त्या गुरूंची आज्ञा ही शिरसावंद मानलेली आहे. आणि ती आज्ञा मानून ते एक मिनिट मला द्या फक्त. क्षमस्व. आणि म्हणून मग लहरी खातर कर्म करून त्याने भगवंतांना फळ अर्पण करू नये. अशा प्रकारचं कर्म हे कृष्ण भावना भावित नाही धरलं जात. त्याने श्रीकृष्णांच्या आदेशानुसार हे कर्म करणं अत्यंत महत्वपूर्ण असते. आणि हा आदेश हा आध्यात्मिक गुरूंद्वारे गुरु शिष्य परंपरेद्वारे म्हणून ह्या गुरु शिष्य परंपरे म्हणून गुरुचं जे महत्व आपण जाणतो. कारण गुरु हे भगवंतांच्या माध्यमातून म्हणजे ते माध्यम आहेत आणि ते भगवंतांपर्यंत आणि त्या त्या ज्ञानापर्यंत आपल्याला पोहोचवणं. म्हणून आपले जे शिक्षा गुरु असतात, दीक्षा गुरु असतात, शिक्षा गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या दीक्षेपर्यंत पोहोचू शकतो. आणि जे स्वामी जयपताक गुरु महाराज जे आहेत ते गुरु आश्रय म्हणजे त्यांचा गुरु आश्रय, त्यांची गुरु दीक्षा, जसं तुम्ही मुग्धा माताजींच्या वर्गात शिकताय गुरुचं महत्व. आणि म्हणूनच या आध्यात्मिक गुरुची प्राप्ती की ही आज्ञा शिरसावंद मारली पाहिजे. आणि तरच जर मनुष्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरुची प्राप्ती झाली आणि त्याने जर त्यांच्या आदेशानुसार कर्म केले तर त्याची कृष्ण भावना भावित सिद्धी ही सुनिश्चित असते. म्हणून त्या गुरुचं महत्व हे अत्यंत आपण जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण त्या मार्गातून आणि गुरु हा आपल्याला जसं आपण म्हटलं ना की तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. कारण त्यांना तो दृष्टांत मिळालेला असतो आणि तेच आपल्याला त्या भगवंतांपर्यंत पोहोचवत असतात. त्यांच्या मार्फतच, त्यांच्या ज्ञानामार्फत आणि त्यांच्या संपूर्ण जे काही त्यांचं तप असतं त्या तपाच्या आधारे आणि आपण पूर्णपणे म्हणून तो जे आपण इन्स्पायर होतो, त्याच्या ऍस्पायर होतो, त्यानंतर मग गुरु आश्रय घेतला जातो आणि त्यानंतर ती दीक्षा आणि तशा प्रकारे आपण त्या मार्गावरती हळूहळू ती उन्नती साधू शकतो. आणि म्हणून ती उन्नती साधण्याकरता स्वतःला थोडं सिद्ध केलं पाहिजे. आणि म्हणून त्या प्रकारे गुरूंचा आज्ञा मानली पाहिजे. आणि मग जी काही सेवा म्हणून दास की सेवा भाव हा अत्यंत महत्वाचा आहे. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण माताजी. मत चित्तः सर्व दुर्गानि मत प्रसादात् तरिष्यसि अथ चैत्वमहमर अहंकारान्न श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्ण माताजी. अर्थ. एक सेकंद तुम्ही वाचा माताजी. मी वाचा तुम्ही. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता
व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. तात्पर्य: कृष्ण भावना भावित मनुष्य हा आपली जीवनावश्यक कर्तव्ये पार पाडित असताना कर्तव्यांबद्दल व्यर्थ चिंता करीत नाही. या प्रकारची चिंतामुक्तता मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. जो कृष्ण भावनामय होऊन कर्म करतो त्याचे भगवान श्रीकृष्ण जिवलग सखा होतात. श्रीकृष्ण सदैव त्यांच्या मित्राच्या सुखाकडे लक्ष देत असतात आणि असा भक्त जो भक्तिभावाने भगवंतांना संतुष्ट करण्याकरता त्यांची अहर्निश सेवा करण्यामध्ये संलग्न असतो त्याच्या भगवंत पूर्णपणे अधीन होतात. म्हणून मनुष्याने अहंकारयुक्त देहात्मबुद्धीच्या आहारी जाऊ नये. मनुष्याने मूर्खपणाने समजू नये की आपण प्राकृतिक नियमांच्या अतीत आहोत किंवा आपण कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास स्वतंत्र आहोत. मनुष्य सर्व परिस्थितीत प्रकृतीच्या कठोर नियमांच्या अधीन असतो. परंतु जेव्हा तो कृष्ण भावना भावित कर्म करतो तेव्हा तो सर्व भौतिक जंजाळातून हरे कृष्ण माताजी दिसत नाही पुढं. हा, एक सेकंड ना माताजी, क्षमस्व. हरे कृष्ण भौतिक जंजाळातूनच्या पुढची ओळ दिसत नाही. एक सेकंड ना माताजी. हा, आता दिसतंय? एक मिनिट. नाही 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 भौतिक जंजाळातून मुक्त होतो. परंतु जेव्हा तो कृष्ण भावना भावित कर्म करतो तेव्हा तो सर्व भौतिक जंजाळातून मुक्त होतो. त्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की जो कृष्ण भावनेमध्ये सक्रिय नाही तो जन्म मृत्यूरूपी भवसागराच्या भोवऱ्यात स्वतःचा नाश करीत आहे. कोणत्याही बद्ध जीवाला कार्य अकार्य यातील भेद कळत नाही. तथापि तो कृष्ण भावना भावित कर्म करीत आहे. तो कर्म करण्यास स्वतंत्र असतो कारण तो करीत असलेल्या सर्व गोष्टींना अंतरातून श्रीकृष्णांद्वारे प्रेरणा प्राप्त होत असते आणि या क्रिया आध्यात्मिक गुरूंद्वारे प्रमाणित असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून आपण आधीच्या श्लोकांमध्ये जसं काही अध्यायांमध्ये जसं आपण ही उजळणीच करतोय आणि म्हणून त्या महासागराला की ह्या गटांगळ्या ज्या खातोय की ज्या बद्ध जीव हा या जन्म मृत्यू जरा व्याधी या मृत्यू सागरामध्ये ज्या गटांगळ्या खातोय त्याच्यामध्ये निश्चित भगवंतांची साथ मिळेल. पण कधी? जेव्हा तो बद्ध जीव स्वतःला त्यातून मुक्त करेल. आणि तो मुक्त करण्याचा मार्ग म्हणजे निष्काम पद्धतीने कर्म, कृष्ण भावनाभावित कर्म करणे. आणि म्हणून कृष्ण भावनाभावित मनुष्य हा आपली जीवनावश्यक कर्तव्य पार पाडित असताना कर्तव्यांबद्दल व्यर्थ चिंता करीत नाही. कारण त्याला चिंता राहतच नाही. हो, तो जे काही करतोय ते कृष्णासाठी करतोय. जे काही त्याला, मग तो स्वतःची चिंता करणं किंवा मला हे असं कमी पडेल, मला हे तसंच होईल किंवा मला अशाच गोष्टी हव्यात, मला तितकंच हवंय, मला हेच हवंय नाही. कारण तिथे कुठे डिमांड्सच नसतात हो. जो कृष्ण भावनामय होऊन कर्म करतो त्याचे भगवान श्रीकृष्ण जिवलग सखा होतात. श्रीकृष्ण सदैव त्यांच्या मित्राच्या सुखाकडे लक्ष देत असतात. असा भक्त जो भक्तिभावाने भगवंतांना संतुष्ट करण्याकरता त्यांची अहर्निश सेवा करण्यामध्ये संलग्न असतो, भगवंत पूर्णपणे त्याच्या अधीन होतो. अशा प्रकारे भक्त भगवंतांसाठी आणि भगवंत भक्तासाठी हे नेहमी भुकेले. म्हणून आपण म्हणतो की भगवंत हे भक्तवत्सल आहे. ते प्रेमाचे आणि भक्तीचे भुकेले आहे. आणि अशा प्रकारे मनुष्याने अहंकारयुक्त देहात्मबुद्धीच्या आहारी जाऊन मनुष्याने मूर्खपणाने समजू नये की आपण प्राकृतिक नियमांच्या अतीत आहोत आणि आपण कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास स्वतंत्र आहोत. भगवंतांनी कसं आहे ना की इच्छा करण्याची सूट दिलेली आहे, पण पुन्हा ती इच्छा भगवंतांच्या अधीन आहे. आपण इच्छा करतोय पण ती इच्छा कुठली करायची? तिथे विस्मरण कृष्णांचं झालं तर मग काय ते तो फक्त बद्ध करते हो. मग तुम्हाला ते कर्म फक्त तुम्हाला बद्ध करते, कारण ते फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थाकरता करताय, तुमच्या इंद्रिय तृप्ती करता करताय. तिथे कुठेच कृतज्ञता नाही. मी असं केलंय, मी तसं आहे, माझ्यासाठी मला हे हवंय. ते सगळं त्या अहंकारयुक्त भावनेने, कारण कुठेतरी ती डॉमिनन्सी, कुठेतरी त्या भौतिक प्रकृतीवर आपलं स्वामित्व गाजवायचं असतं. कारण आपणच या सगळ्याचे भोगते आहोत आणि आपणच सगळं भोगलं पाहिजे, अशी कुठेतरी ती भावना मनामध्ये असते. परंतु मनुष्य सर्व परिस्थितीत प्रकृतीच्या कठोर नियमांच्या अधीन असतो. पण जेव्हा, कारण तो कठोर नियमांच्या अधीन असतो कारण तो त्या प्रकृतीमध्ये असतो. त्या प्रकृतीमध्ये तो त्या सत्व, रज आणि तमो गुणांच्या प्रभावाखाली जगत असतो. आणि म्हणून मग तो सतत बद्ध होत असतो. कारण त्याच्या ज्या इच्छा, आकांक्षा आहेत त्या त्याला वारंवार त्या चक्रामध्ये गुंतवत असतात. कुठेच तो बाहेर पडायला बघत नाही. तो बद्ध जीव तिथल्या तिथेच गोल-गोल त्या
मेरी गो राऊंड सारखं कसं चक्र असतं तसं वरून खाली खालून वरती. जशी ती सायकल सायकल आपण बघतो वर जाते पण पुन्हा ती खाली येते. कारण ती स्वर्ग सुख मिळतं पण पुन्हा ते पुण्यक्षीण झाल्यानंतर मृत्यू लोकामध्ये जन्म आहे. पण जो कृष्ण भावना भावित कर्म करीत आहे तो कर्म करण्यास स्वतंत्र असतो कारण तो करीत असलेल्या सर्व गोष्टींना अंतरातून श्रीकृष्णांद्वारे प्रेरणा प्राप्त होत असते आणि या क्रिया आध्यात्मिक गुरूद्वारे प्रमाणित असतात. हे महत्व जाणण्याचा प्रयत्न करा. खूप खूप कठीण आहे. काही काही प्रापंचिक गोष्टी आपण म्हणतो हे ज्ञान घेणं खूप सोपं आहे किंवा ते वाचणं खूप सोपं आहे पण ते आचरणात आणणं त्या दिवशी जसं वसुधा माताजींना मी सांगत होते कारण जसं त्या म्हणाल्या भगवद्गीता वाचतीये पण ते वाचणं आणि आचरणात आणणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपण ती वाचतोय समजून घेतोय पण ती अजून इतकी सखोल आहे की हे असंही असू शकतं हे जाणणं आपल्याला प्रत्येक वेळी भगवद्गीता नव्याने काहीतरी नक्की एखादा तरी मुद्दा आपल्याला नव्याने त्याच्यामध्ये कळत असतो. म्हणून ज्या गोष्टी की आपण या गुरुपर्यंत पोहोचणं मग प्रत्येकाला अडी-अडचणी आहेत हो. मग कृष्णाची प्रार्थना, नामस्मरण, भगवंतांची सेवा. आपण सगळ्यामध्येच एक्सक्यूजेस सांगितल्या ना, तर तुम्हाला 1000 एक्सक्यूज आहेत हो. तुम्ही जेवणाला सांगता का एक्सक्यूज नाही, मला भूक लागलीये, पण मला जेवता येत नाही कारण मला वेळ नाहीये. कारण कसाही करून वेळ काढताच हो त्याच्यासाठी. कारण ते पोट भरायचं असतं. मग इथे आत्म्याचं काय? त्या आत्म्याला अन्न कोण देणार? त्या आत्म्याला आंतरिक अन्न कोण देणार? ते आंतरिक अन्न सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि त्याची गरज भासवली गेली पाहिजे. जिथे कृष्ण भावना आहे, तिथे ती गरज निश्चितच त्या प्रकारे तयार होईल. आणि मग ती त्या आध्यात्मिक गुरुद्वारे ते महात्म्य जास्त सखोल पद्धतीने पटेल आणि त्याप्रमाणे ते प्रमाणित केलं जाईल. कारण आध्यात्मिक गुरूंद्वारे ते प्रमाणित केलेली कार्य असतात. कारण त्या गुरूंद्वारे घेतलेलं ज्ञान असतं. आणि म्हणून जे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की भक्ती सिद्धांत सरस्वती हे त्यांचे गुरु. तू पुस्तक लिही, छाप आणि तू ज्ञानाचं असं तू संवर्धन कर आणि तू प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना जोपास. बस इतका एकच आदेश होता आणि ती गुरु आज्ञा मानून वयाच्या 70व्या वर्षी पण त्यांनी ते जलदूतामधून प्रवेश करून ते परदेशामध्ये गमन केलेले हो त्यांनी. स्वतःच्या जीवाचाही विचार नाही केला हो अशा वेळेला. तिथेही अनेक हार्ट अटॅक आले, 2-3 हार्ट अटॅक आले. पुन्हा त्यांना इतका मनामध्ये कृष्ण भावना फक्त हे जोपासलेली होती आणि अतिशय दृढ निश्चय होता आणि म्हणून तो कृष्ण सखा बनलेला होता प्रभुपादांचा. की तो कृष्ण भावना ती प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांना जोपासायची होती. प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची होती. आणि म्हणून कृष्णावरती अगदी नितांत प्रेम होतं. म्हणून बघ प्रभुपाद सांगतात, "मी माझी पुस्तकं सुद्धा परत वाचतो." कारण ती मला कृष्णांनी सांगितलेली आहेत. प्रभुपाद ज्यावेळेला लिहायला बसायचे तेव्हा प्रत्यक्ष प्रभुपादांच्या पुस्तकांमध्ये तुम्ही हे वाचा. म्हणून प्रभुपाद म्हणतात, "मी कुठेही गेलेलो नाही. मी माझ्या पुस्तकांमधून आहे." आणि असं हे ज्ञान ज्ञानाचं ओघ वाहतोय त्या पुस्तकांमधून. नक्की वाचण्याचा प्रयत्न करा. आपल्या वेदा आयोमध्ये आहे, प्रभुपाद वाणीमध्ये आहेत. ऑनलाईन पण तुम्हाला बरीच पुस्तकं वाचायला मिळतात. नक्की वाचा. यदहंकारामाश्रित्य न योत्स्य इति मन्यसे मिथ्यैषः व्यवसायस्ते प्रकृतीस्त्वां नियोक्ष्यति. भारती माताजी तुमची वाचण्याची इच्छा आहे का? वाचते. वाचायचंय? वाचा माताजी. जर तू माझ्या हो ना, हॅलो, तुमचा आवाज कापतोय. हा आवाज ब्रेक होतो. आवाज येतोय ना? हा आता आला माताजी. हा. जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस व युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल. तात्पर्य: क्षत्रिय असल्यामुळे युद्ध करणे हा अर्जुनाचा स्वभावच होता. पण मिथ्या अहंकारामुळे आपले गुरु, पितामह आणि मित्र यांना मारण्याचे पाप लागेल अशी त्याला भीती वाटत होती. वास्तविकपणे तो स्वतःलाच आपल्या कर्माचा आवाज थोडा तुटतोय माताजी तुमचा. काही नेटवर्क इश्यू दिसतोय बहुतेक. होता. करतोय का? हा आवाज थोडा ब्रेक होतोय. तुमचा बहुतेक नेटवर्कचा इश्यू असेल. असेल असेल. आज आमच्याकडे नेट थोडं हेच आहे. हो ना? ठीक आहे. आता हा. येतोय. तुम्ही जोपर्यंत वाचू शकताय वाचा. मग मी सांगते तुम्हाला. त्या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. याचेही त्याला विस्मरण झाले होते. हीच बद्ध जीवाला होणारी विस्मृती होय.
शुभ आणि अशुभ गोष्टींबद्दल भगवंत मार्गदर्शन करतात आणि जीवनाची परमसिद्धी प्राप्त करण्याकरता मनुष्याने केवळ कृष्ण भावना भावित कर्म करणे आवश्यकच असते. मनुष्याचे भाग्य भगवंताप्रमाणे इतर कोणीही निश्चित करू शकत नाही. यास्तव भगवंतांकडून मार्गदर्शन प्राप्त करणे आणि त्या मार्गदर्शनानुसार कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. भगवंताच्या किंवा भगवंताच्या प्रतिनिधीच्या अर्थात आध्यात्मिक गुरूंच्या आदेशाची मुळीच उपेक्षा करू नये. भगवंताच्या आदेशाचे पालन करण्याकरता निसंकोचपणे कर्म केले पाहिजे. यामुळे मनुष्य सर्व परिस्थितीत सुरक्षित राहू शकेल. हरे कृष्ण, हरे कृष्ण. अशा प्रकारे भगवंतांनी सांगितले की अर्जुन मार्गभ्रष्ट होतोय कुठेतरी, बघा की अर्जुन तिथे होणार होता. मग हे सगळं भगवंतांची योजना आहे, आपण जाणतोय. अर्जुनाच्या मनामध्ये कुठेतरी त्या सगळ्याची कारणं तयार झालेली, की मनामध्ये करुणा आलेली आहे, पाप वाटतंय मला, किंवा मी मी या सगळ्यांची युद्ध करलं आणि माझ्याकडून जर पितामह आणि माझ्या गुरूंचा जर हत्या झाली तर ते मला पाप लागेल. हे सगळं का? कारण तिथे कुठेतरी तो स्वतःला करता समजत होता. कर्मांचा करता स्वतःला, कारण तो शारीरिक गोष्टींशी निगडीत होता. तो त्याच्या शरीराशी निगडीत बोलत होता आणि अशा कर्मांच्या शुभ आणि अशुभ फळांचा तोच अधिकारी होता असं त्याला वाटत. आणि मग त्याच ठिकाणी भगवंत प्रत्यक्ष मार्गदर्शनासाठी आहेत याचंही त्याला विस्मरण झालं होतं. म्हणून मग नंतर तो जेव्हा त्याला मग ही सगळं आपण म्हणतो जी योजना आहे, कारण अर्जुनासारखा बलाढ्य योद्धा इतका कुठेतरी असमंजस होणं हे खूप खूप कठीण गोष्ट होती. पण भगवंतांची ही योजना आणि त्या क्षणी अर्जुनाला तसं वाटणं, कारण कुठेतरी विस्मरण, जसं आपण म्हणतो की मूळ अध्यात्म स्वभाव आहे पण तो कुठेतरी विसरलाय हो. कृष्णांचंच विस्मरण झालंय तर तिथे त्या आध्यात्मिक स्वभावाचं काय घेऊन बसलात, की जिथे आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही, की फक्त शरीराशी निगडीत गोष्टी केल्या जातात. फक्त मला हे हवंय, मी, माझं आणि मला, या तिन्ही, या 3-4 आणि माझ्या, मी, या भोवतीच सगळं मनुष्य गुरफटलेलं आहे. म्हणून तो त्या गोष्टींनी बद्ध झालेला आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं तसं कुठलंही बंधन, म्हणजे स्वतःवरती बंधन नकोय. रादर मी माझ्या इच्छेचा स्वामी आहे. मला जे करायचंय ते मी करू शकतो. आणि म्हणून इथे अर्जुनाचं सुद्धा उदाहरण देताना सांगितलंय, की तिथे कृष्णाचं त्याला तिथे मार्गदर्शन करणारे भगवंत तिथे आहेत, याचीही त्याला विस्मृती झालेली होती. आणि मग हीच बद्ध जीवाला होणारी विस्मृती आहे. हीच हा बद्ध जीव, जेव्हा हा आत्मा, हा जीवात्मा जेव्हा या प्रकृतीच्या संपर्कात येतो, तेव्हा तो या काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंनी, तसेच मग त्या सत्व, रज आणि तम या 3 द्विगुणांच्या प्रभावाखाली कुठेतरी जगत असतो. आणि कुठेतरी बद्ध होत असतो. कारण ती बद्ध करणारी भावना म्हणजे सात्विकता पण बद्ध करते, राजसिकता तर सगळी अभिलाषेमध्ये असते आणि तामसिकता तर कुठेतरी अज्ञानातच असते. मग म्हणून हा जीव बद्ध होत असतो, कारण तिथे कृष्ण मिसिंग आहे हो. कृष्ण भावनाच पूर्णपणे मिसिंग आहे. आणि म्हणून मनुष्याचे भाग्य भगवंतांप्रमाणे इतर कोणीही निश्चित करू शकत नाही. यास्तव भगवंतांकडून मार्गदर्शन प्राप्त करणे आणि त्यांच्या त्या मार्गदर्शनानुसार कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग. जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय, हे जे आपण म्हणतो, की त्या भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार आपण कार्य करत असतो. आपण कितीही अशा इच्छा केल्या तरी बऱ्याचदा, म्हणून म्हणतात मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस, कारण बऱ्याच वेळेला मनुष्य ठरवतो हो, पण ती भगवंतांची इच्छा पाहिजे. ते घडण्यासाठी भगवंतांची अनुमती आवश्यक आहे. मी करतोय म्हणजे ते झालंच पाहिजे, हे जो अहंकारी स्वभावाने जर केलं तर मग खूप कठीण आहे. तो मिथ्या अहंकार आहे सगळं. आणि म्हणून भगवंतांच्या किंवा भगवंतांच्या प्रतिनिधींच्याच म्हणजेच आध्यात्मिक गुरूंच्या आदेशाची मुळीच उपेक्षा करू नये. भगवंतांच्या आदेशांचं पालन करण्याकरता निसंकोचपणे कर्म केले पाहिजे. यामुळे मनुष्य सर्व परिस्थितीत सुरक्षित राहू शकेल. म्हणून इथे पुन्हा सांगितलंय की कर्मयोग, कर्म कर, तुझं कर्म तू व्यवस्थितपणे पार पड, पण ते भगवंत सेवेसाठी अर्पण कर. तर ते अगदी यथेच्छितपणे केलं जाईल, परिपूर्ण होईल ते. आणि तू या सर्व परिस्थितीत सुखी राहू शकशील. मग या भौतिक प्रकृतीमध्ये सुद्धा तू जर हे अगदी योग्य भावनेने केलंस तर निश्चित या भौतिक प्रकृतीतही तू शांतपणे आयुष्य व्यतीत करू शकशील.
स्वभावजेन कौन्तेय निबद्धः स्वेन कर्मणा कर्तुं नेच्छसि यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारीत आहेस. परंतु हे कौंतेया, तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तू तेच कार्य करशील. तात्पर्य: मनुष्य जर भगवंतांच्या निर्देशानुसार कर्म करण्याचे नाकारले तर ज्या प्रकृतीच्या गुणात तो स्थित आहे त्या गुणानुसार त्याला कर्म करणे भाग पडेल. प्रत्येक मनुष्य हा प्राकृतिक गुणांच्या विशिष्ट मिश्रणाच्या वर्चस्वाखाली असतो आणि त्याप्रमाणे तो कर्म करीत असतो. परंतु जो स्वच्छेने भगवंतांच्या आदेशानुसार कार्य करतो तो गौरवान्वित होतो. हरे कृष्ण माताजी. गौरवान्वित होतो. कारण का? कारण इथे भगवंत सांगतायत की स्वभावानुसार. मग इथे अर्जुनाला भगवंत म्हणतायत की मी तुला हे कार्य कर्म करायला सांगतोच आहे, युद्ध करायला, पण तुझ्या स्वभावानुसार, तू तुझ्या गुणकर्मानुसार तू क्षत्रिय आहेस आणि हे कर्म तुला पार पाडायचंच आहे. परंतु ते भगवत सेवेमध्ये जे भगवंतांच्या आदेशाखाली ते कर्म जेव्हा केलं जातं तेव्हा तो मनुष्य गौरवान्वित होतो. कारण मनुष्याला ते कर्म करायचंच आहे शेवटी त्या स्वभावानुसार, सत्व रज तम या 3 गुणांच्या प्रभावाखाली. आणि मग त्याच्या वर्णाश्रम पद्धती जी आहे गुणकर्मानुसार, तो ब्राह्मण असो मग ब्राह्मणाला आपली कर्तव्य पार पाडायची आहेत, क्षत्रियाला आपली, वैश्याला आपली आणि शूद्राला आपली कर्तव्य. मग तो ब्रह्मचार्याश्रमात असू दे, संन्यासाश्रमात असू दे, गृहस्थाश्रमात असू दे किंवा वानप्रस्थाश्रमात असू दे, त्याला आपली कर्तव्य पार पाडायची आहेतच. आणि मग तो जो कृष्ण भावनेने जेव्हा ते कर्म की भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली, की भगवंतांची आज्ञा आहे म्हणून हे कर्म जेव्हा केलं जातं तेव्हा तो मनुष्य गौरवान्वित निश्चित होतो. कारण ते भगवंतांच्या सेवेमध्ये, भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं कर्तव्य आहे, ते कर्म तसं आहे. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयान् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे ब्रह्मन निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. अर्जुन हा काही सर्वज्ञ नव्हता आणि युद्ध करणे अथवा न करणे याचा निर्णय घेण्यासाठी त्याची मर्यादित विवेक बुद्धी पुरेशी नव्हती. भगवान श्रीकृष्णाने सांगितले की जीव हा सर्वे सर्वा नसतो. भगवान श्रीकृष्ण स्वतः अंतर्यामी परमात्म्याच्या रूपाने जीवाच्या हृदयात राहून जीवांना मार्गदर्शन करतात. देहांतर केल्यावर जीवाला आपल्या पूर्वकर्माचे विस्मरण होते, परंतु त्रिकालज्ञ परमात्मा जीवाच्या सर्व कर्माचा साक्षी असतो. म्हणून जीवाची सर्व कार्ये परमात्म्याद्वारे मार्गदर्शित असतात. जीवाला त्याच्या योग्यतेनुसार त्या त्या गोष्टींची प्राप्ती होते आणि परमात्म्याच्या मार्गदर्शनानुसार प्राकृतिक शक्तीने निर्मिलेल्या प्राकृत देहाद्वारे जीवाची सर्व कार्य घडतात. ज्या क्षणी जीवाला विशिष्ट प्रकारचे शरीर प्रदान केले जाते त्या क्षणी त्या शारीरिक परिस्थितीनुसार जीवाला कार्य करावे लागते. जीव अर्थात चालक जरी एकच असला तरी द्रुत गतीने धावणाऱ्या मोटार गाडीत बसलेला मनुष्य मंद गतीने धावणाऱ्या मोटार गाडीत बसलेल्या व्यक्तीपेक्षा अधिक वेगाने जाऊ शकतो. त्याप्रमाणे परमात्म्याच्या योजनेनुसार भौतिक प्रकृती ही विशिष्ट जीवासाठी विशिष्ट प्रकारच्या देहाची रचना करते, जेणेकरून तो जीव आपल्या पूर्व इच्छानुसार कार्य करू शकेल. जीव हा स्वतंत्र नसतो. आपण भगवंतापासून स्वतंत्र आहोत असा विचार मनुष्याने करू नये. जीव हे सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखालीच असतात. म्हणून भगवंतांना शरण जाणे हे जीवाचे कर्तव्य आहे आणि हाच आदेश पुढील श्लोकामध्ये देण्यात आला आहे. हरे कृष्ण माताजी. जसं आपण 13व्या अध्यायात हा बघितला उपद्रष्टा आणि अनुमंत, जसं आपण पुढे चाललोय, मी म्हटलं जसं की प्रत्येक अध्यायाची इथे उजळणी आहे की तिथे आपण बघितलं यंत्रारूढेन मानवा. कारण ज्या प्रकारे जीव, मग जसं आपण तिथेही उदाहरण देताना मी म्हटलं की एक मोटार गाडी आहे आणि ती नुसती ठेवली आहे तेव्हा तिथनं काहीही हालचाल नाहीये. आणि जसं आपण म्हटलं की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, क्षेत्र हे शरीर आहे, हे 24 तत्वांनी बनलेलं शरीर आहे, पण याला जाणणारे कोण? 2 आहेत. क्षेत्रज्ञ 2 आहेत, आत्मा आणि परमात्मा.
मग हा जीवात्मा निश्चित कर्म करतो इंद्रियांच्या सहाय्याने, पण परमात्म्याच्या अनुमतीशिवाय नाही. तिथे परमात्म्याची अनुमती निश्चितच लागते. उपद्रष्टा आणि अनुमंता हे भगवंत आहेत आणि भगवंतांच्या इच्छेच्या अधीन या इच्छा आहेत. जरी इच्छा करण्याची सूट भगवंतांनी दिली आहे, कारण भगवंतांनी सांगितलंय ही भौतिक प्रकृती, ही योगमाया ही त्यांची आणि महामाया ही त्यांचीच आहे. मोहमायेने भरलेलं हे जग, प्राकृती हे सगळी त्यांचीच आहे. परंतु स्वतःला कुठे न्यायचं हे मार्गदर्शन भगवंत जेव्हा करतायत, तेव्हा निश्चित त्या परमात्म्याच्या मार्गदर्शनाखाली तो आत्मा त्या शरीरामध्ये इंद्रियांसहित त्या क्रिया करत असतो. आणि मग जेव्हा तो जीव एक देह बदलून दुसरा देह प्राप्त करतो, तो त्याच्या पूर्व कर्मानुसार करतो, पण त्याला विस्मरण असतं, पण परमात्म्याला निश्चित सगळं माहिती असतं, कारण परमात्मा ओव्हरसीज, परमात्मा सगळ्या जीवांना बघत असतो. आत्मा हा फक्त त्या शरीरापुरता निगडित आहे. जसं आपण क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना आठवा, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यामध्ये शरीराशी निगडित फक्त एकच क्षेत्रज्ञ आत्मा आहे. पण परमात्मा, जसं तिथे आपण शेतकरी आणि त्या सूर्यदेवाचं उदाहरण दिलं, की शेतकरी फक्त त्याच्या शेताचं रक्षण करतो, पण सूर्यदेवाला सगळी शेतं दिसतायत, सगळीकडे तो प्रकाश देतोय. हे जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच जीव अशा प्रकारे जीवाने जाणणं आणि जीवाने त्या परमात्म्याच्या अनुमतीशिवाय कुठलंही कार्य करणं हे योग्य नाही. आणि स्वतःला पूर्णपणे आपण म्हणतो ना, की स्वतःला म्हणजे मी आहे, ही माझं अस्तित्व, म्हणून स्वतःला वेगळं असं किंवा वेगळं समजू नये. परमात्म्याच्या अधीन आहे, परमात्म्याचाच अंश आहोत आपण. आणि म्हणूनच की आपण भगवंतांपासून स्वतंत्र आहोत. आयडेंटिटी आहे. दोन जीव वेगळे आहेत. जीव आणि परमात्मा हे वेगवेगळे आहेत, पण आपण वेगळे आहोत. आणि आपण परमात्म्याचा आपल्याशी काहीही संबंध नाहीये. आपण परमात्म्याच्या आदेशाशी किंवा परमात्मा प्रत्येकाच्या जीवामध्ये बसतो या कुठल्याच भावनेला जे मानत नाहीत, ते या गोष्टींपासून वेगळे असतात. जीव हे सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखालीच असतात. म्हणून उपद्रष्टा आणि अनुमंता, ती अनुमती, की जे काही घडतं आहे ते भगवंतांच्या अनुमतीशिवाय गवताचं पातही हलत नाही. आणि म्हणून या इच्छा या भगवंतांच्या नियंत्रणाखालीच असतात. भगवंतांना शरण जावे हे जीवांचं कर्तव्य आहे. सर्वं कृष्णार्पणम्. जे काही आहे ते कृष्ण कृपेने आहे. हाच आदेश पुढील श्लोकामध्ये आपल्याला अजून सखोलपणे दिसेल. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण. एक मिनिट. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शांतिस्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. अर्थ, हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. तात्पर्य, यास्तव सर्वांच्या हृदयात स्थित असलेल्या भगवंतांना जीवाने शरण गेले पाहिजे आणि यामुळे सर्व प्रकारच्या सांसारिक दुःखातून त्याची मुक्तता होईल. अशा शरणागतीमुळे मनुष्याची याच जीवनामध्ये संकट मुक्तता होते. एवढेच नव्हे तर शेवटी त्याला भगवंतांची प्राप्ती सुद्धा. एकच मिनिट. हल्लं, एक मिनिट दिसत नाही. भगवंतांची प्राप्ती सुद्धा होते. एक परमधामाचे. परमधामाचे वर्णन वेदांमध्ये ऋग्वेद 1:22-20 तद्विष्णो परमं पदम या शब्दात करण्यात आले आहे. संपूर्ण सृष्टी म्हणजे परमेश्वराचेच राज्य असल्यामुळे सर्व प्राकृतिक गोष्टी या आध्यात्मिकच आहेत. परंतु परमं पदम हे शब्द सनातन धामाचा निर्देश करतात. या सनातन धामालाच वैकुंठ असे म्हटले जाते. भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायात म्हटले आहे की सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टः. भगवंत हे सर्वांच्या हृदयात स्थित आहेत. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आलेला उपदेश की मनुष्याने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावे, म्हणजेच मनुष्याने भगवान श्रीकृष्णांना शरण जाणे होय. अर्जुनाने पूर्वीच श्रीकृष्णांचा भगवान म्हणून स्वीकार केला आहे. 10व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णांना परमब्रह्म परमधाम या शब्दांमध्ये संबोधण्यात आले आहे. अर्जुनाने श्रीकृष्णांचा भगवान आणि सर्व जीवाचे परमधाम म्हणून स्वीकार केला आहे. तो केवळ त्याच्या स्वतःच्या वैयक्तिक अनुभवावरूनच नव्हे तर नारद, असित, देवल, व्यास यासारख्या महान अधिकारी आचार्यांच्या प्रमाणाचीही त्याच्या स्वीकाराला पुष्टी आहे.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून इथे भगवंत सांगतायत अहम सर्वस्य प्रभो, की जसं आपण 10व्या अध्यायामध्ये म्हटलं, की ज्या चतुश्लोकी गीतेमध्ये म्हटलं प्रत्यक्ष भगवंत सांगतायत. जिथे भगवंतांनी स्वतःच्या विभूतींचं दर्शन दिलेलं आहे. आणि भगवंत हेही सांगतायत शेवटच्या श्लोकामध्ये, की तू हे जाणण्याची खरंच गरज आहे का? कारण मी एका अंशातून पूर्ण विश्वाला व्यापलेलं आहे. प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये त्या परमात्म्याचा निवास आहे. आणि म्हणून त्या अर्जुनाने भगवंताने केव्हाच जाणलंय, परमं धाम, परम दिव्य, परमधाम, परम ब्रह्म, परमधाम, असे सगळ्या कारणांचे कारण, सर्व कारण असतो, की अगदी सर्वोच्च कारण असे प्रत्यक्ष भगवंत आहे. सर्वोच्च धाम असलेले परमधाम हे प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि मग ज्या चतुश्लोकी गीतेमध्ये हे स्पष्ट सांगितलं, की संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याला आपण जाणलेलं आहे, की कशा प्रकारे भगवंतांच्या भगवान रूपाशी अर्जुन निगडीत आहे. आणि म्हणून जेव्हा 11व्या अध्यायामध्ये त्यांनी विश्वरूप दर्शन दाखवायला सांगितलंय, त्यानंतर तो घाबरलेला आहे, कुठेतरी व्यथित झालाय. कारण ते दर्शन त्यांनी घेतलं, पण तो कुठेतरी भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे. कारण तो कुठेतरी त्या मनमोहक श्यामसुंदर अशा मनुष्य रूपाशी संलग्नित आहे. आणि म्हणून अर्जुन इथे सांगतो आहे, की ज्याप्रमाणे भगवंतांनी भगवंतांच्या 15व्या अध्यायात सांगितले, सर्वस्य चाम हृदय सन्निविष्टो, की प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये प्रत्यक्ष भगवंत स्थित आहे. आणि मनुष्याने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावं, म्हणजेच मनुष्याने भगवान श्रीकृष्णांना शरण जावी. आणि अर्जुनाने जसं हे 13व्या अध्यायानंतर आपण तिथेच जाणण्याचा प्रयत्न करतोय. मग जसं हे प्रत्येक अध्यायामधली काही गोष्टी इथे पुन्हा उल्लेख केलेला आहे. आणि 10व्या अध्यायामध्ये फक्त मित्र सखा आहे म्हणून अर्जुन भगवंतांवर विश्वास ठेवत नाही. तो कधीच कन्व्हिन्स झालाय. हो, तिथेच भगवद्गीता संपली असती 10व्या अध्यायात. आणि तिथे अर्जुन भगवंतांना सांगतोय, की हे तू हे तुम्ही तुमच्या मुखकमलातून सांगतच आहात, परंतु याची पुष्टी नारद, असित, देवल, व्यास या सगळ्या मुनींनी दिलेली आहे. आणि या सगळ्याला म्हणून कुठेतरी शास्त्राचा आधार आहे. अर्जुन कुठल्याही असंच सांगत नाहीये, की मी सखा आहे म्हणून आम्ही माझ्या सख्याचं म्हणणं सगळं ऐकलेलं आहे आणि हे सगळं बरोबर आहे. नाही, ते कुठेतरी शास्त्राचा आधार आहे. हे जाणण्याचं महत्व निश्चित लक्षात ठेवा. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैत दशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. नीना माताजी. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. तात्पर्य वाचू माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य. भगवंतांनी अर्जुनाला यापूर्वीच ब्रह्म ज्ञानाचे जो मनुष्य अवस्थेत असतो तो सदैव आनंदी असतो. तो कधी शोकही करीत नाही किंवा त्याला कशाची कामनाही नसते. हे गुह्य ज्ञानामुळे घडते. श्रीकृष्णांनी परमात्म्याचेही ज्ञान स्पष्ट करून सांगितले आहे. हे ज्ञान देखील ब्रह्मज्ञान होय, परंतु हे अधिक श्रेष्ठ ज्ञान आहे. या श्लोकामधील यथेच्छसी तथा कुरु, तुझ्या इच्छेस येईल ते कर, हे शब्द दर्शवितात की परमेश्वर हा जीवांच्या आंशिक स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप करीत नाही. मनुष्य आपल्या हरे कृष्ण. माताजी तुमचा आवाज तुटतोय. नाही, म्यूट झाले माताजी. मनुष्य आपल्या जीवनावस्थेची प्रगती कशी करू शकतो याचं वर्णन भगवंतांनी सर्व दृष्टींनी भगवद्गीतेत सांगितलंय. अर्जुनाने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावे हा त्याला देण्यात आलेला सर्वोत्तम उपदेश आहे. सत्सद विवेक बुद्धीचा उपयोग करून मनुष्याने परमात्म्याच्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे मान्य केले पाहिजे. यामुळे तो सदैव कृष्ण भावना भावित राहू शकतो. कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजे मानवी जीवनाची परमोच्च परिपूर्ण अवस्था होय. अर्जुनाला साक्षात भगवंतच युद्ध करण्याचा आदेश देत आहे. भगवंतांना शरण जाणे यातच जीवांचे सर्वोत्तम हित आहे. यामध्ये परमेश्वराचा काही स्वार्थ नाही.
शरणागत होण्यापूर्वी आपल्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे या विषयाचा विचार करण्यास मनुष्य स्वतंत्र आहे. भगवंतांचा उपदेश ग्रहण करण्याचा हाच सर्वोत्तम मार्ग आहे. असा उपदेश श्रीकृष्णांचे प्रामाणिक प्रतिनिधी असणाऱ्या आध्यात्मिक गुरूंकडूनही प्राप्त होतो. मग इथे यथेच्छसी तथा कुरु, तुझ्या इच्छेच जे येईल ते तू कर, हे भगवंत सांगतायत. कारण परमात्मा हा त्या इच्छेच्या मध्ये येत नाही. ती इच्छा तू कर, तुला जी इच्छा करायची ती तू कर, आणि त्या इच्छेच्या जसं आपण म्हणतो, मग तुला जे हवंय ते तू कर, आणि त्याप्रमाणे जसं आपण म्हणतो तुझ्या कर्माचे भोग तू भोगतो आहेस. कारण तिथे कुठेतरी ते मार्गदर्शन, तिथे ती कृष्ण भावनाच मिसिंग आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की भगवंतांची भक्ती, की भगवंतांनी दिलेला आदेश, मग जसं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू हे युद्ध कर, आणि हे युद्ध करण्यातच तुला तुझं त्याच्यामध्ये हित आहे, आणि हे अधर्माच्या विरुद्ध युद्ध आहे. तू जो विचार करतोयस असं नाहीये. तू ज्यांच्याविषयी करुणा मनात आणताय ते शरीरच नाही, ते आत्मा आहेत. आणि हे शरीर अविनाशी नसून हे नश्वर आहे हो. हा आत्मा अविनाशी आहे. तुझी ही शस्त्र, तुझी ही काहीही या आत्म्याचं करू शकणार नाही. कारण त्या आत्मा चिरला जात नाही, कापला जात नाही. नैनम छिन्नंती शस्त्र आणि नैनम दहती पावका. ना वाऱ्याने वाळवला जात, ना ओला होऊ शकत, अशा प्रकारे ज्ञान भगवंतांनी दिलंय. हे अत्यंत गुह्य ज्ञान आहे, गुह्यतम ज्ञान आहे, की परमात्म्याचे आपण अंश आहोत. तू इच्छा भले सगळ्या कर, पण त्या परमात्म्याच्या इच्छेच्या अधीन आहेत सगळ्या इच्छा. आणि म्हणूनच मग तू इच्छा करायचा प्रयत्न करतोयस, तू तुझ्या मार्गाने जातोयस, मग तुझा काय भगवंतांनी आधीच्या ह्याच्यात सांगितलंय, की मग निश्चितच नाश होईल. कारण तू त्या आध्यात्मिक गुरूंचा आणि भगवंतांच्या इच्छेचं पालन करत नाहीस. कारण तू त्या बद्ध कुठेतरी जीवनामध्ये आहे, जिथे विस्मृती झालेली आहे तुला. कारण तू भगवंतांचं अस्तित्वच मानत नाहीये, कृष्ण भावनाच नाहीये. तिथे कृष्णाला मानणंच इथे हा प्रकारच नाहीये. तिथे हे सगळं कठीण आहे हो. जसं भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. परंतु इथे कृष्ण भावना, ही कृष्ण भावना जोपासणं आणि ती वृद्धिंगत करणं हे किती महत्वाचं आहे. अर्जुनाने अंतर्यामी परमात्म्याला शरण जावे, हा त्याला देण्यात आलेला मनमना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्कुरु. मग त्या भक्ती योगात भगवंतांनी तेही अनेक ऑप्शन्स पण दिले, की तू असं करू शकत नाहीस, तर तू नियमांचं पालन कर. तू नियमांचं पालन, साधना भक्ती करू शकत नाहीयेस, तर तू कर्म कर, भगवंतांप्रती कर्म कर. आणि ते कर्मही नाही तर कर्माची फळं भगवंतांना अर्पण कर. तू काहीतरी स्वतःचा वेळ कुठल्या तरी गोष्टी भगवंतांना अर्पण कर, कारण तिथे कुठेतरी तुझी कृतज्ञता दिसू दे. अर्जुनाला साक्षात भगवंतच युद्ध करण्याचा आदेश देत आहेत. भगवंतांना शरण जाणे यातच जीवांचे सर्वोत्तम हित आहे. आणि म्हणून तर जिथे तो असमंजस झालेला अर्जुन आहे, तो म्हणतोय कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम सर्व धर्म संमूढ शेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शिष्य म्हणतोय हो तो स्वतःला. इथे भगवंत एक स्मित करतायत या श्लोकाच्या आधी. कारण जो अर्जुन भगवंतांना स्वतःचा सखा मानतोय, यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधी मां त्वां प्रपन्न, की तो स्वतःला शिष्याच्या रूपात भगवंतांच्या समोर स्वतःला आता ते नातंच बदलतंय. जिथे सख्याचं नातं, जिथे सखा म्हणजे जी सखा भावना होती, ती आता कुठेतरी दासाच्या स्वरूपात गेलेली आहे. आणि तो जो रस आहे, तो साख्य रसातून दास्य रसात गेलेला आहे. आणि कुठेतरी अर्जुन स्वतःला भगवंतांचा शिष्य मानतोय, की मला तुम्ही मार्गदर्शन करा. मी काहीच ठरवू शकत नाही. माझ्यासाठी काय योग्य आहे हे सुद्धा मी ठरवू शकत नाही. आणि तो भगवंतांची सर्व आज्ञा मानतोय, शिरसावन्न आहे. आणि म्हणून तो आता भगवंतांना शरण गेलेला आहे, पूर्णपणे शरण गेलेला आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात, शरणागत होण्यापूर्वी आपल्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे या विषयाचा विचार करण्यास मनुष्य स्वतंत्र आहे. भगवंतांचा उपदेश ग्रहण करण्याचा हाच सर्वोत्तम मार्ग आहे. असा उपदेश श्रीकृष्णांचे प्रामाणिक प्रतिनिधी असणाऱ्या आध्यात्मिक गुरूंकडूनही प्राप्त होत असतो. म्हणून ते गुरूंकडून ते मार्गदर्शन मिळत असतं. हरे कृष्ण. माधुरी माताजी, सॉरी, मी हा वाचते आणि वसुधा माताजी वाचतील, सॉरी. सर्व गुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः इष्टोसी मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. हरे कृष्ण. वसुधा माताजी. तू माझा अतिशय प्रिय सखा,
असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानांमध्ये अत्याधिक गृह्यतर असे परमश्रेष्ठ वचन सांगतो. हे तुझ्या हितार्थ आहे, म्हणून ते माझ्याकडून ऐक. भगवंतांनी प्रथम अर्जुनाला गृह्यज्ञान, ब्रह्मज्ञान सांगितले आणि नंतर त्याहूनही अधिक गृह्यज्ञान, अंतर्यामी परमात्म्याचे ज्ञान सांगितले आणि आता ते त्याला परमगृह्यज्ञान सांगत आहेत. पुरुषोत्तम भगवंतांना शरण जा. 9व्या अध्यायाच्या शेवटी भगवंत म्हणतात की मला सदैव माझे चिंतन कर. या भगवद्गीतेमध्ये उपदेशांच्या या तथ्यावर जोर देण्याकरिता त्याच उपदेशांची या ठिकाणी पुन्हा पुनरावृत्ती करण्यात आली आहे. कोणीही साधारण मनुष्य भगवद्गीतेचे सार जाणू शकत नाही, परंतु जो श्रीकृष्णांचा वास्तविक अत्यंत प्रिय शुद्ध भक्त आहे तोच केवळ गीतेचे सार जाणू शकतो. संपूर्ण वेदांमधील हा अत्यंत महत्वपूर्ण उपदेश आहे. या संदर्भात श्रीकृष्ण जे सांगत आहेत ते ज्ञानाचे अत्यंत महत्वपूर्ण असे सार आहे आणि याचे अनुसरण केवळ अर्जुनानेच नव्हे तर सर्व जीवांनी केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु पुढच्या श्लोकात येणारच आहे. आणि तेच भगवंत अर्जुनाला सांगतायत की जे ब्रह्मज्ञान भगवंतांना दिले, गुह्य ज्ञान, शरीर नाही आत्मा आहेस, गुह्यतम ज्ञान दिलेलं आहे की तू हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. तिथे आत्मा आणि परमात्म्याची संलग्नता, की जिथे या सगळ्याशी आपण म्हणतो की हे शरीर, मग जसं 13व्या अध्यायामध्ये क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ अशा प्रकारे ती संलग्नता दाखवली आहे. मग अनेक प्रश्न भगवान अर्जुनाला पडलेले आहेत की काय आहे आध्यात्मिक, मग ही प्रकृती काय आहे, आणि मग ज्या प्रकारे अधिगुह्य आहे, अधिष्ठाता कोण आहे, की अधिदैवत कोण आहे, या सगळ्याची प्रश्नांची भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि त्याचनुसार भगवंत सांगतायत की मग तू हे गुह्य ज्ञान, हे परमात्म्याचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला सांगितले आणि आता ते परम गुह्य ज्ञान सांगते की जे भक्तीच्या टप्प्यावर आपण जाणलेलं आहे, या नवविध भक्तीच्या सेवा आपण जाणल्या, की हे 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 आचरणास अत्यंत सुखकारक आहे असं हे ज्ञान आहे. आणि हे खूप आनंददायी देणारं आहे ज्ञान. कारण इथे तू भगवंत श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम पाद्य सेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदन, ही भगवंतांची सेवा तर नवविध भक्तीद्वारे केली जाते. पण प्रत्यक्ष भगवंत सांगतायत की मग पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. भगवंतांची पूजा करणं खूप कठीण नाही हो, भगवंतांची उपासना, भगवंतांना खूप काही अपेक्षा नाहीत. त्याच अध्यायात भगवंतांनी हे सांगितले. आणि मग भगवंत सांगतायत मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु. दुसरं तिसरं काही नाही हो, 2 हात तिसरं मस्तक, आणि तिथे भगवंतांच्या चरणी आपलं नतमस्तक व्हा, भगवंतांना शरण जा. कोणी साधारण मनुष्य मात्र भगवद्गीतेचं सार जाणू शकत नाही, हे भगवंतांनी स्पष्ट केलंय भगवद्गीतेमध्ये. मग फक्त तो जो श्रद्धा असलेली व्यक्ती आहे ना, कारण तिथे कुठेतरी श्रद्धा महत्वाची आहे. जो श्रीकृष्णांचा वास्तविक अत्यंत प्रिय शुद्ध भक्त आहे तोच केवळ गीतेचे सार जाणू शकतो. कारण त्या जाणण्यासाठी तो विश्वास, ते फेथ खूप स्ट्रॉंग पाहिजे. तर त्या गोष्टींवर विश्वास साधून आपण पुढे आध्यात्मिक उन्नती साधू शकतो. आणि हा संपूर्ण वेदांमधील अत्यंत महत्वपूर्ण उपदेश आहे की हे सार फक्त भक्त जाणू शकतो, अभक्त नाही, नास्तिक नाही. आणि म्हणून या संदर्भात भगवंत सांगतायत प्रत्यक्ष की ते ज्ञानाचे अत्यंत महत्वपूर्ण असे सार आहे आणि त्याचं अनुसरण केवळ अर्जुनानेच नव्हे तर सगळ्या जीवांनी ते सार. आणि म्हणून तर अर्जुनामार्फत हे आपल्यापर्यंत आलेली भगवद्गीता आहे, हे ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे. आणि मग जो श्लोक म्हटला, जो आधीच्या 9व्या अध्यायामधला जो 34वा श्लोक आहे तोच इथे 65वा श्लोक आहे 18व्या अध्याय. फक्त दुसरी लाईन थोडीशी बदललेली आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. मग तिथे फक्त थोडस मतपरायण आहे, म्हणजे ते अर्जुनाला संबोधून आहे. आणि म्हणून तो म्हणतोय की तू तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती केंद्रित कर. मग इथे भगवंत सांगतायत बघा. हरे कृष्ण भारती माताजी. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. मनुष्याने श्रीकृष्णाचा शुद्ध भक्त झाले पाहिजे, सदैव त्याचे चिंतन केले पाहिजे आणि
त्याच्याच प्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. हा ज्ञानाचा अत्यंत गोपनीय भाग आहे. मनुष्याने केवळ उथळ ध्यानी होऊ नये. त्याने जीवनाला असे वळण दिले पाहिजे जेणेकरून त्याला सदैव कृष्ण चिंतन करता यावे आणि सदैव अशा पद्धतीने सर्व दैनंदिन कार्य केली पाहिजे की त्या सर्व क्रिया श्रीकृष्णाशी संबंधित असाव्यात. दिवसातील 24 तास केवळ कृष्ण चिंतन होईल अशा पद्धतीने त्याने आपल्या जीवनाची घडी बसवली पाहिजे. भगवंत प्रतिज्ञेने या ठिकाणी सांगतात की जो कोणी अशा विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये आहे तो निश्चितपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करू शकल. कृष्ण लोकामध्ये त्याला श्रीकृष्णाचे प्रत्यक्ष सानिध्य प्राप्त होते. भगवंतांनी अर्जुनाला हे परमगुह्य ज्ञान सांगितले कारण अर्जुन हा त्यांचा प्रिय सखा आहे. जो कोणी अर्जुनाच्या मार्गाचे अनुसरण करतो तो श्रीकृष्णाचा प्रिय सखा होऊ शकतो आणि अर्जुनाप्रमाणेच त्यालाही पूर्णत्व प्राप्त होऊ शकते. हे शब्द ठामपणे दर्शवतात की मनुष्याने द्विभुज वेणुधारी श्यामसुंदर आणि केसांमध्ये मयूर पिच्छ धारण केलेल्या श्रीकृष्ण रूपावर ध्यान केंद्रित केले पाहिजे. श्रीकृष्ण रूपाचे वर्णन ब्रह्मसंहिता तसेच इतर वैदिक शास्त्रांमध्ये आढळते. मनुष्याने भगवंताच्या श्रीकृष्ण या आदी रूपावर मनाला एकाग्र करावे. भगवंताच्या अन्य रूपावरही ध्यान भटकू देऊ नये. भगवंताची विष्णू, नारायण, राम, वराह आदी अनेक रूपे आहेत, परंतु भक्ताने अर्जुनासमोर उपस्थित असलेल्या रूपावरच आपले मन केंद्रित करावे. श्रीकृष्णाच्या रूपावर मनाला केंद्रित करणे हे ज्ञानाचे परम गोपनीय सार आहे आणि हेच ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला प्रकट केले आहे कारण अर्जुन हा श्रीकृष्णाचा प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे अर्जुन हा भगवंतांचा प्रिय सखा आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. हे अर्जुनालाच का निवडलंय ह्या सगळ्या ज्ञानासाठी? जसं म्हटलं की पांडव सगळेच शुद्ध भक्त आहेत, दैवी गुणांचे आहेत, पण इथे हा भगवंतांचा लाडका सखा आहे, प्रिय भक्त आहे. आणि असा हा निर्मळ मनाचा अर्जुन जो जो मोहाने कुठेतरी, तो करुणेने, मोहाने तर नाही, पण जो करुणेने कुठेतरी व्यथित झालेला आहे आणि त्याचा मोह सगळा दूर होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी भगवंत हे ज्ञान त्याला देत आहे. पण दुसऱ्या अध्यायापासून की तू जो विचार करतोयस तसं नाहीये, तू असा विचार कर. हा जो आध्यात्मिक गुरूचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न असतो भक्ताचा, आणि म्हणूनच त्या त्या गोष्टीला कशा प्रकारे बघायचंय हे फक्त भगवंतच सांगू शकत होते अर्जुनाला. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्ते. तुझं मन आणि बुद्धी, जे आपण तो रथ बघितलेला आहे, तिथे आत्मा आरूढ आहे हो, पण त्या आत्म्याकडे लक्षच नाहीये. कारण ती मन, बुद्धी आणि इंद्रिय ह्या कर्म करण्याच्या स्वतःच्याच शारीरिक क्रियांमध्ये घडलेली आहे. तिथे कुठेतरी आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही. आणि म्हणून मग ती जी भक्तीची भावना आहे, म्हणून त्या भक्ती योगाला सर्वश्रेष्ठ जिथे मानलं जातं की भक्तीच्या मार्फत भगवंतांशी जोडलं जाणं. म्हणूनच मन्मना भव मद्भक्तो, की मन आणि बुद्धी ही भगवंतांवर केंद्रित कर. आणि अशा प्रकारे भगवंत सांगतायत की अर्जुनाप्रमाणे हे सगळ्यांनीच याचं अनुसरण केलं पाहिजे. आणि मग जसं आपण म्हटलं की भगवान रूपावरच अर्जुनाचं हे सगळी श्रद्धा, प्रेम हे भगवंतांच्या भगवान रूपावर होतं. आणि मग हे अनन्य काय म्हणतो ना आपण, की अनन्य अशा, म्हणजे अनन्य साधारण भक्ती असते ती, आणि त्या अनन्य भक्तीच्याच भक्ताला हा भगवंत हे प्रकट होत असतात त्या रूपामध्ये. म्हणून जेव्हा अर्जुनाने 11व्या अध्यायामध्ये भगवंतांना सांगितलं की मला आता तुमचं परमात्मा रूप दाखवा, मला हे रूप आता बघवत नाहीये, मला आता सहन होत नाहीये, कारण तो व्यथित झाला होता, कुठेतरी त्याला घाम सुटला होता आणि त्याला ते बघवत नव्हतं. एवढं अद्भुत विशाल असं विश्वरूप त्याला बघवत नसतं, कारण कारण त्याला दिव्य दृष्टी दिलेली होती. कारण एकाच वेळी 1000 सूर्य उगवतील आकाशामध्ये, इतकं कुठेतरी प्रखर तेज होतं त्या रूपाचं. आणि म्हणून अर्जुन असा भयभीत झालाय, जसे देवी देवता सुद्धा, की मग ज्या राक्षस होते ते तर भयभीत होऊन पळत होते, कारण तिथे कुठेतरी मनात हे आहे सगळं, वाईट दुर्गुण आहेत सगळे मनामध्ये, कपट आहे तिथे मनामध्ये. पण जे देव दानव देव सगळे
भगवंतांची आराधना करत होते आणि त्यांना शांत करत होते. कारण असं अद्भुत रूप, अक्राळ विक्राळ असं रूप होतं आणि म्हणूनच अर्जुनाने जेव्हा प्रार्थना केली, तेव्हा भगवंतांनी परमात्मा रूप दाखवलंच, पण प्रत्यक्ष ते भक्तासमोर त्या भक्त्यात अनन्या साधे, की हा भक्तासमोर भगवंत त्या अनन्यसाधारण अशा आणि त्या भगवान रूपामध्ये प्रकट होतात. आणि म्हणूनच ते फक्त भक्तासाठीच शक्य आहे. कारण भक्त हा भगवंतांचा लाडका सखा असतो. मग अर्जुनाला भगवंत काय सांगताय? सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं एकं शरणं अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सॉरी, माधुरी माताजींची. तर माधुरी माताजी पुढचा श्लोक पण वाचा. हे वाचा तुम्ही. हो हो. हरे कृष्ण माताजी. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांनी परब्रह्माचे ज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, वर्णाश्रम पद्धतीचे ज्ञान, संन्यासाश्रमांचे ज्ञान, निरासक्तीचे मन आणि इंद्रिय संयमनाचे, ध्यानाचे इत्यादी नाना प्रकारच्या ज्ञानाचे, धर्म पद्धतीचे वर्णन केले आहे. मिनिट कुठे गेलं? तर त्यांनी विविध प्रकारच्या एक मिनिट मला सापडेना. हा शेवटची ओळ आहे माताजी. एक मिनिट. हा मुळीच मनुष्य जर नाही त्याच्या पण वर 8व्या अध्यायापासून वाचू का त्याच्या वर आहे? श्लोक हा नाही, वरचं वाचा ना. त्यांनी विविध प्रकारच्या धर्मांचे अनेक प्रकारे वर्णन केले आहे. आता आता भगवद्गीतेचे सार भगवद्गीतेचे सांगताना. सार सांगताना हा, तिथून माझ्यात दिसायला लागले. ठीक आहे वाचा माता. बरं. हा नाही असा सापडलं. त्यांनी विविध प्रकारच्या धर्मांचे अनेक प्रकारे वर्णन केले आहे. आता भगवद्गीतेचे सार सांगताना भगवंत अर्जुनाला सांगतात की त्यांनी आतापर्यंत वर्णन केलेल्या सर्व पद्धतींचा त्याग करावा आणि केवळ मला शरण यावे. या शरणागतीमुळे अर्जुनाचे सर्व पापांपासून रक्षण होईल. कारण भगवंत स्वतः त्याला तसे वचन देत आहेत. 8व्या अध्यायात सांगितले होते की जो सर्व पापांपासून मुक्त झाला आहे तोच केवळ श्रीकृष्णांचे पूजन करू शकतो. यावरून कोणाला असे वाटेल की सर्व पापांपासून मुक्त झाल्या वाचून मनुष्य शरणागतीचा अंगीकार करू शकत नाही, अशा शंकांचे निरसन करण्यासाठीच या ठिकाणी म्हटले आहे की मनुष्य जरी सर्व पापांपासून मुक्त झालेला नसला तरी केवळ श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळे तो आपोआपच सर्व पापातून मुक्त होतो. पापांपासून मुक्त होण्यासाठी खडतर प्रयास करण्याची मुळीच आवश्यकता नाही. श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे सर्वश्रेष्ठ रक्षण करता आहेत हे जाणून त्यांना निसंशयपणे शरण गेले पाहिजे. श्रद्धा आणि प्रेमाने त्यांना शरण जाणे आवश्यक आहे. श्रीकृष्णांना शरण जाण्याच्या श्रीकृष्णांना शरण जाण्याच्या विधीचे वर्णन हरिभक्तिविलास 11,676 मध्ये करण्यात आले आहे. अनुकूलस्य संकल्प प्रातिकूलस्य वर्जनम रक्षिष्यते रक्षिष्यतोति विश्वासो गोतृप्ते वर्णम तथा आत्मनिक्षेप कार्पण्ये षट्विधा शरणागती. भक्ती योगाच्या पद्धतीनुसार जी एक मिनिट माताजी. ठीक आहे वाचा. भक्ती योगाच्या पद्धतीनुसार जी धर्मतत्वे मनुष्याला अखेरीस भगवत भक्ती प्राप्त करण्यास सहाय्य करतात त्याच धर्मतत्वांचा त्याने स्वीकार करावा. वर्णाश्रम व्यवस्थेतील आपल्या स्थितीनुसार मनुष्य विशिष्ट प्रकारचे विहित कर्म करीत असेल, परंतु अशा कर्तव्य पालनाने तो जर कृष्ण भावनेप्रत येत नसेल तर त्याची सर्व कर्मे व्यर्थच आहेत. जी गोष्ट आपल्याला कृष्ण भावनेच्या परिपूर्ण स्तरापर्यंत नेत नाहीत ती गोष्ट आपण टाळली पाहिजे. सर्व परिस्थितीत श्रीकृष्ण आपले संकटापासून रक्षण करतील हा दृढ विश्वास मनुष्याला असला पाहिजे. आपले प्राण धारण कसे करता येईल याची चिंता मनुष्याने करण्याची आवश्यकता नाही. श्रीकृष्णच त्याकडे लक्ष देतील. त्याने सदैव आपल्याला असहाय्य मानून श्रीकृष्णांनाच आपल्या जीवनातील प्रगतीचा आधार मानले पाहिजे. जेव्हा मनुष्य गंभीरपणे पूर्णपणे कृष्ण भावनामय होऊन भगवद्गीतेमध्ये संलग्न होतो तेव्हा तो तात्काळ भौतिक प्रकृतीच्या सर्व कल्मशांतून मुक्त होतो. धर्माचे अनेक विधी आहेत आणि ज्ञान, ध्यानयोग इत्यादी शुद्धीकरण करण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु जो श्रीकृष्णांना शरण जातो त्याला या पद्धतीचे अनुसरण करण्याची मुळीच आवश्यकता नाही. केवळ श्रीकृष्णांना शरण जाण्याने मनुष्याचा अनावश्यक
कालाव्यय वाचतो. अशा रीतीने मनुष्य तात्काळ आपली प्रगती करून सर्व पापातून मुक्त होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. चालेल, थांबा. मी आता पुढचं काही संक्षिप्त याच्यामध्ये घेते. तर हे मुख्य भगवंतांनी सांगितलं इथे, की सर्व सर्व धर्मान परित्यज्य, भगवंत सांगतायत, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम भज. तू सगळ्याचा तू त्याग कर, बाकी सगळ्याचा तू त्याग कर आणि तू मला शरण ये. तो दृढ विश्वास जो आहे ना, तो भगवंत सांगतायत, की तू भयभीत होऊ नकोस, तू दृढ निष्ठेने मला शरण ये, मी निश्चित तुझं रक्षण करेन. ही ग्वाही देतायत भगवंत, हे आश्वासन देतायत भगवंत. आणि म्हणूनच इथे ती दृढ श्रद्धा महत्वाची आहे. ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण बघतो, की स्थिताधीर मुनी इतकी दृढ श्रद्धा मनामध्ये, ज्या प्रभुपादांना आपण स्थिताधीर मुनी म्हणतो, की कितीही संकटांमध्ये मग त्या अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या, मद्यपान करणाऱ्या किंवा कितीतरी हिप्पी लोकांमध्ये आणि असा वावर केला तरी कुठल्याही प्रकारचं भय नव्हतं. कारण तिथे कृष्ण भावना त्यांच्या मनात रुजवायची होती, पण त्यांचा कुठलाही प्रभाव प्रभुपादांवर नव्हता. आणि म्हणूनच ते कमळाच्या पानाप्रमाणे होतं हो त्यांचं, की कुठेही त्यांच्यावर त्यांचा प्रभाव, वाईट प्रभाव होत नव्हता. जसं आपण हरिदास ठाकूरांची कथा ऐकली, की त्या वेश्येचा संघ, त्या वेश्येला त्यांच्या संघामुळे किती परिवर्तन होतं तिच्यामध्ये, की साधू संघ, लवमात्र साधू संघ इतकं महत्वाचं असतं. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत, तू सगळ्याचा त्याग कर आणि त्या भक्ती मार्गावरती मला शरण ये. आणि हे सर्व जीवांचे सर्वश्रेष्ठ रक्षण करतायत हे जाणून त्यांनी निश्चितपणे भगवंतांना शरण गेलं पाहिजे. श्रद्धा आणि प्रेमाने त्यांना शरण गेलं पाहिजे. अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम. जे काही भगवंतांसाठी आहे, भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ आहे, त्याचं अनुकरण करावं आणि बाकी सगळ्याचं वर्ज करावं. बाकी जी काही प्रतिकूल आहे, ज्या गोष्टी भगवंतांच्या संतुष्टी करता नाहीये, त्याचं निश्चित ते वर्ज कराव्यात त्या गोष्टी. हे या आपल्याला त्याची पुष्टी दिलेली आहे हरिभक्ती विलासमध्ये. आणि म्हणूनच त्याप्रमाणे भगवंतांनी सांगितलंय, की अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत, की ज्या कृष्ण भावनेच्या पूर्ण स्तरापर्यंत नेत नाहीयेत. जी भावना, ज्या गोष्टी, जो संघ आपल्याला कृष्ण भावनेपर्यंत नेत नाहीये किंवा ज्या गोष्टी आपल्याला त्या भावनेपासून दूर नेतायत, त्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे आणि त्या वर्ज केल्या पाहिजेत, असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच जो श्रीकृष्णांना शरण जातो, त्याला कुठल्याही पद्धतीचे अनुसरण, त्याला या पद्धतींचे अनुसरण करण्याची मुळीच आवश्यकता नाही. कारण जे आपण ध्यान योगाला बघितलं, अष्टांग योगाला बघितलं, भक्ती योगा हा एकच सर्वोच्च मार्ग आहे, जो भक्तीच्या मार्गावरती लिफ्टचा मार्ग आहे. मग तुम्ही कर्मयोग, अष्टांग योग किंवा ध्यान योग आहे, ज्ञान योग आहे, यांनी टप्प्याटप्प्याने निश्चित तुम्ही जाल. परंतु जो भक्तीचा मार्ग आहे, तो भगवंतांशी लगेच जोडला जातो. कारण तिथे भगवंतांशी निकट संबंध तयार होतो. तो संबंध अभ्युदय आणि त्या भजन क्रियांमधून तो संबंध दृढ केला जातो हो. आणि त्याचं प्रयोजन त्या परमात्म्याला जाणणं हेच असतं. आणि म्हणून प्रत्यक्ष भगवंत इथे सांगतायत, की तू मला शरण जा. मी सगळं बघून घेईन बाकी. तू फक्त 2 हात, तिसरं मस्तक तुझ्या श्रद्धेने, तुझ्या श्रद्धायुक्त भक्तीने मला शरण जा. आणि तू बाकी सगळ्या गोष्टींचा त्याग कर, बाकी सगळ्या धर्मांचा त्याग कर. सर्व धर्मान परित्यज्य. अगदी ठोसपणे भगवंत सांगतायत अर्जुनाला. जो कोणी, आणि म्हणूनच तथापि जो कोणी भगवंतांच्या साकार रूपाद्वारे आकर्षित होतो आणि विशेषतः जो साक्षात भगवान श्रीकृष्णांकडे आकर्षित होतो, तो परिपूर्ण योगी होय. म्हणून त्या भगवान रूपाशी हा भक्तच निगडीत होऊ शकतो. मग आपण बघतो की ब्रह्मभूत म्हटलंय, की ती ब्रह्मभूतावस्था आहे, की ज्यापर्यंत की आत्मसाक्षात्कार. मग तिथेही आपण 2-3 प्रकारच्या संज्ञा बघितल्या, की हे परब्रह्माचं अंश आहे, हा ब्रह्म आहे. आणि त्या ब्रह्मभूत म्हणजे काय, तर त्या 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 अवस्थेपर्यंत, त्या परमोच्च अवस्थेपर्यंत, की कशा प्रकारे मी परमात्म्याचा अंश आहे आणि त्या परमात्म्याच्या रूपाशी निगडीत होणं, ती ब्रह्मरूप अवस्था आहे. पण भगवंतांचं जे ब्रह्म, भगवंतांचं जे तेज आहे, चैतन्य आहे, भगवंतांचं जे परमात्मा वैकुंठातील रूप आहे आणि जे गोलोकधामातील रूप आहे भगवान, या 3 निरनिराळ्या टप्प्यावरती आपण बघितलं. जे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये ज्याचा उदाहरण घेतलं, की सूर्य आहे, मग प्रकाश पडला इथपर्यंत बरेच जण थांबतात. मग हा प्रकाश कुठून येतोय, तर खिडकी उघडून कुठून येतोय ते बघायला काही जण पुढे जातात. आणि मग हा प्रकाश कुणापासून येतोय हे बघायला त्याच्यापेक्षा काही जण पुढे जातात. ही आध्यात्मिक प्रगती आहे आणि त्याच प्रकारे ती प्रगती साधली जाते. भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे, पण जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. म्हणून भगवंतांसाठी भक्त हा निश्चित आहे.
सुदुर्लभा समहात्मा सुदुर्लभा. भगवंत म्हणतात असा महात्मा एकच आणि तो दुर्लभ आहे. असे महात्मे खूप दुर्लभ आहेत जे भगवंतांना पूर्णपणे भगवंतांच्या विशुद्ध अशा भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न आहेत. ज्या आपण ईश्वर पुरीचे जे माधवेंद्र पुरी आपण ज्यांची कथा ऐकली, की प्रत्यक्ष त्या गोपालांनी भगवंतांना दृष्टांत दिलेला आहे. तिथे दूध घेऊन आले हो, भक्तासाठी दूध घेऊन आले. भक्तांची काळजी भगवंतांना. म्हणून तिथे भगवंत सांगतात, "तू भयभीत होऊ नकोस. मी तुझं रक्षण करायला आहे." इतक्या इतक्या अगदी कारण इथे भगवंत विशुद्ध भक्ताला, त्या शुद्ध भक्तालाच भगवंत सांगतायत हो. कारण भक्तावर भगवंतांची विशेष माया आहे आणि भगवंतांचीही तेवढीच माया आहे भक्तावरती. कारण भक्त वत्सल आहे. तो भगवंत म्हणतात ना, "जन्म कर्मच मे दिव्यम यो वेत्ती मा तत्वतः." कारण जो तत्वतः भगवंतांना जाणतो आहे. यो मा वेत्ती तत्वतः. कारण जो भगवंतांना जन्म आणि भगवंतांचं जन्म आणि कर्म हे तत्वतः जाणतो, जो भगवंतांना तत्वतः जाणतो, तो निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. कारण जन्म आणि कर्म भगवंत अजन्म आहे तो. कर्म भगवंतांना खरंच काही करायची आवश्यकता नव्हती. पण कर्म भगवंतांनी स्वतः हे कर्म करण्यासाठी भगवंत प्रत्येक युगामध्येच इथे हजर होतायत हो. कारण भगवंतांना भक्तांचा सहवास हवाय. भगवंत भक्ताच्या भक्तीचे व्याकुळ आहेत, भुकेले आहेत. प्रेमाचे भुकेले आहेत. असे भगवंत आपले भक्तवत्सल आहेत. जे भावाग्रही जनार्दन ज्या विदुराच्या पत्नीची आपण कथा ऐकली. मग जिथे आपण बघितलं पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. असे भगवंत जे भक्ताकडून कुठल्याही गोष्टीचा स्वीकार करतात हो. मग त्याच्यामध्ये प्रेमाची भावना आणि म्हणून असा अष्टांग योगी आणि भक्त या सर्वांनाच योगी म्हटले. परंतु जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. या श्लोकामध्ये योजिलेले मा शुचः भयभीत होऊ नको, चिंता करू नको, संकोच करू नको. हे विशिष्ट शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहेत. मनुष्याने सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कसा करावा व केवळ श्रीकृष्णांना कसे शरण जावे याबद्दल एखादा गोंधळून जाऊ शकेल. परंतु अशी चिंता व्यर्थ आहे. भगवंत प्रत्यक्ष एवढी ग्वाही देत आहेत हो तिथे. आपण तुम्हाला सगळ्यांना वेळ आहे ना, एक 15-20 मिनिटं चालेल तुम्हाला सगळ्यांना? मला वाटतं 78 श्लोक आहेत. आपण 78 श्लोक आहेत. हो, 78 श्लोक आहेत म्हणूनच मी बघतीये. तर अजून 10 श्लोक आहेत. तुम्हाला सगळ्यांना हवंय का आपण उद्या थोडा आरामात चर्चा करूया? उद्या करूयात उद्या. चालेल ना? घाई हा. करू नको या. कारण अजून हा. 10 श्लोक म्हणजे मला धावायचं नाहीये उगीच. हो. तर त्यामुळे आपण निश्चित थांबूया इथे. हरकत नाही. आपली पुन्हा एक दिवस अजून भेट होईल. तर मला काही घाई करायची नाहीये. तर कारण ही आणि 18वा अध्याय हा तुम्हाला पुन्हा-पुन्हा त्या गोष्टींचा उल्लेख दिसेल. कारण बऱ्याच गोष्टी पुन्हा-पुन्हा त्याच कारण इथे कुठेतरी उजळणी करतो आहोत आपण त्याची. पण तेच भगवंतांनी इतक्या सुंदर शब्दांमध्ये सांगितलेलं आहे आणि प्रभुपादांनी त्याच्या तात्पर्यामध्ये अनेक त्याला संदर्भ दिलेले आहेत. म्हणून मी तात्पर्य काही वेळेला आता जे अगदी मोठं असतं ते थोडंसं कट डाउन केलं, पण तात्पर्य अत्यंत सुंदर आहे आणि सुंदर वाचायला हवं. तुमच्या डोळ्याखालून ते आपोआप जातं आणि ते वाचलं जातं आणि मग निरूपण करणं, विवेचन करणं मला जास्त योग्य वाटतं. तर मला वाटतं आपण इथे थांबूया. खूप सुंदर आहेत पुढचेही श्लोक अत्यंत सुंदर आहेत आणि त्या सगळ्या श्लोकांचा आपण छान आस्वाद घेऊया उद्या आणि आपण उद्या नक्की पुन्हा भेटूया. आपलं लवकर संपेल. आपण चर्चा करू. आपण काही प्रश्न असतील तर त्याविषयी आपण नक्की चर्चा करू. तर आता मी थांबते कारण पुढचाही तुमचा क्लास आहे. रीना माताजींनाही जायचं असतं. ज्यांना क्लास असेल त्यांनाही जाता येईल. तर मी इथे शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. रेकॉर्डिंगचा अजूनही थोडासा गडबड आहे काहीतरी. तर मी